मुंबईच्या घाटकोपराच्या अशोकनगर वाठारात मध्यानरात्री पालसण कोसळ्ळे. फातोडेर 3 वरांच्या सुमाराक ही घडणूक घडली आणि गौस या चाळीतली कांय घरां पालसण कोसळिल्ल्यान मातये पोनाक गेली. या घडणुकेत मरण आयिल्ल्यांचो आंकडो 6 जाला. या अपघातात जायते जाण गंभीर जखमी जाल्यात. कांय लोक मातये खाला अडकून पडल्यात असो भंय आसा. हे घडणुकेची म्हायती मेळटकूच रोखडोच संबंदीत यंत्रणेचो सोद वावर सुरू आसा. कौन दबा हुआ है अंदर? मेरा लड़का है, अभी जा गई रहा था, मैं फोन की थी, बोला मैं आगे आ रहा हूँ, मम्मी डरो मत। तो मेरा लड़का है, एक ये दुकान वाला है, इसका पूरा परिवार है। मेरी बहन बानुई है, 2 छोटे बच्चे। ये क्या हुआ है? क्या हुआ है? कैसे दबे हुए लोग? अब पता नहीं, अचानक गिरा। आप लोग इधर रहते हो, वो लोग वहाँ? नहीं, उधर ही मेरा कितने लोग हैं अंदर अभी? 4 लोग, 6 लोग, 2 बच्चे हैं, 2 मेरे बहन भाई है, इनके बेटे हैं। अंदर कौन फंसा हुआ है अभी? कौन है अंदर? मेरा बड़ा भाई है। क्या दुर्घटना हुई है? और बड़े भाई का दोस्त भी है साथ में। 3 बजे गिरा है, 5 बज गए, 6 बज गया, अभी तक कोई नहीं कुछ कर पाया। कल आ रहे, देख के चले जा रहे। पीछे वाले गली में सबको बचा लिए, खाली गली में नहीं बचा। घाटकोपर अशोकनगर विभागात एक दरड कोसळलेली आहे. त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर एकूण सकाळच्या सुमारास 2 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. मात्र आता जर पाहायला गेलं तर 4 मृतदेह अजून बाहेर काढण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये पाहायला गेलं 2 लहान मुलांचा. मी सध्या घाटकोपर या विभागात आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात ही जी निमुळती गल्ली आहे, या निमुळत्या गल्लीमध्ये एनडीआरएफ असेल किंवा अग्निशमन दल असेल, ह्यांना कुठेतरी कामं करण्यासाठी अडथळे निर्माण होताना पाहायला मिळत आहेत. याच साईडला, याच बाजूला पाहायला गेलं तर ती दरड कोसळलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. गल्ली छोटी असल्यामुळे त्या ठिकाणी पोहोचणं, जे यंत्रसामुग्री आहे ती देखील कुठेतरी पोहोचण्यामध्ये त्यांना अग्निशमन दल असेल किंवा एनडीआरएफचे दल असेल, त्यांना कुठेतरी त्या ठिकाणी पोहोचता येत नाहीत. आपल्याबरोबर या ठिकाणी इकडची चर्चा करून घेऊया. हाँ सर, क्या बताएंगे, क्या हादसा हुआ था? सर ऐसा हुआ था कि हम लोग सो रहे थे, तो रात में कम से कम 3:25 पे तो सब जनता लोग मतलब बाहर निकले, जो गली में थे तो लोग निकलने के बाद मेरे को लगा कि गैस सिलेंडर फट गया है। तो उधर हम लोग जाके देखे तो पहाड़ ऊपर से गिरा था। तो जब हम लोग जाके उधर देखे तो उधर पहाड़ गिरा था, तो हम लोग उधर थोड़ा हटाए तो हम लोग से जब नहीं हुआ तो हम लोग उधर से चले आए। और फिर सब कम से कम अभी पीछे वाली गली में तकरीबन 1 घायल हुआ था और 4 लोग अभी हॉस्पिटल में एडमिट है। फिर उसके बाद हम लोग इधर आए, देखे तो सब रेस्क्यू टीम आ चुकी थी। आने के बाद फिर उन लोगों ने सहायता किया और फिर हम लोग ने उधर से चले गए। नक्कीच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी सकाळी 3च्या सुमारास ही दरड कोसळली होती. मात्र अद्यापही 4 तास होऊन गेलेले आहेत. त्यांना आता पाहायला गेलं तर एनडीआरएफ दलाकडनं 4 मृतदेह ते बाहेर काढण्यात आले. एकूण सगळा आकडा आहे तो 6 वर पोहोचलेला आहे. तरी पाहायला गेलं तर यादव कुटुंब असेल, शेख कुटुंब असेल, यांच्यावर आता सध्या दुःखाचा डोंगर आहे तो कोसळलेला पाहायला मिळाला. या ठिकाणी पाहायला गेलं तर अजून एनडीआरएफ असेल किंवा अग्निशमन दल असेल, यांचं अजून बचाव करायचं काम सध्या सुरू आहे.